सुप्रभात मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे नितीन पाटील व्हीलॉग्स। तर आज आहे शनिवार, सकाळचे वाजले 7 आणि आज आपण चाललो आहे लोणावळ्याला। तर लोणावळ्याला आपण एका विलामध्ये चाललो आहे, तर कोणत्या विलामध्ये चाललो हे तुम्हाला पुढे जाऊन समजणारच आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा। तर आज आपल्यावर माझ्या जुन्या कंपनीचे सर्व मित्रमंडळी येणार आहे, तर त्या सर्वांची ओळख तुम्हाला पुढे जाऊन करूनच देतो। तर ते आपल्याला कोपरखान्याला भेटणार आहे। आता आपण चला फटाफट रेडी होऊया आणि निघूया। चला तर आजच्या राईडला सुरुवात करूया। गणपती बाप्पा मोरया। बाकीचे पब्लिक भेटत तो पे आपण हवा वगैरे चेक करून घेऊया। गाडी सर्व्हिस केल्यामुळे एकदम मक्खन चालते। आता फक्त हीच इच्छा ठेवतो की पाऊस न पडावा, कारण पाऊस पडला तर पूर्ण भिजलं समजायचं। तर फक्त लोणावळ्यापर्यंत जास्तपर्यंत पाऊस पडला नाही पाहिजे, मग काय जोरात पडायचा तेवढा पडू दे। तर आपली इथून लोणावळ्याची जर्नी म्हणजे आपल्या विलापर्यंतची जर्नी ॲप्रॉक्स 90 किलोमीटर आहे। हवा चेक करून घेतली, परफेक्ट आहे। आणि पेट्रोल तर भरलं नाही, कारण पेट्रोल आपल्याकडे सध्या आहे, जेव्हा लागेल तेव्हा भरू। तर आपले सर्व रायडर आले आहेत शेवटी राईडला, पुन्हा सुरुवात एकदा झाली आहे। पूर्ण एक तास वेटिंग केले मी, एक तास, त्यानंतर आपले रायडर आता आले तर लेट येण्याला कारणीभूत हे दोघेच आहे फक्त। गाडी बंद पडली आहे म्हणून। तू काय करतो मला खरं सांग, काय करतो तू? चल हां पुढे बोल। झोपला काय मला माहित आहे, सगळं स्टोरी आम्हाला माहित आहे। बाईक चालू झाली ना शेवट बरं बाईक? फोन चालू करून बसला आधी, स्टोरी सगळी समजली लोकांना आणि हा बोलते अरे मी उठलेलो आधी परत झोपतो तिला द्या। तर आपल्याला 3 मेंबर भेटले आहे, बाकीचे मेंबर इथे समोर पुढे महापाचा ब्रिज क्रॉस केल्यानंतर आपल्याला तिथे हाय सोमनाथ हिरो पप्पाचं दुकान आहे ना माझ्या सगळं तिकडे मोबाईलमध्ये कर ना, काय गरज नाही कॅमे। एकाला मनीषला घ्यायचा, एकाला नितीन पाटीलला। तर सर्व मेंबर भेटले आहे, आता फक्त अजून 2 मेंबर बाकी आहे। आता पनवेलला पोहोचलो आहे,
खाली जायचं आहे. किती किलोमीटर आहे? 3 किलोमीटर. रस्ता बघा किती सुंदर आहे. आपल्या सर्व गाड्या झाडं असल्या कारणामुळे ते थंडगार वाटते. तसं पण लोणावळ्यामध्ये थंडगार असतं वातावरण. हे ऑफ रोडिंग आहे. चला गाडीची टेस्टिंग होऊन जाईल. आता ऑफ रोडिंग करत आहे आपण. हे हा नाही ना. तर मित्रांनो, आपण आपल्या विलाच्या जवळ पोचलो आहे. तर आपल्या विलाचं नाव आहे व्हाईट विला. हा गोल्डन व्हॅलीमध्ये आहे. तर याचा ॲड्रेस तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल आणि याचे चार्जेस पण तुम्हाला सांगतो, पण ते पुढे जाऊन सांगणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर चला तुम्हाला आता विला दाखवतो कसं आहे. तर मित्रांनो, हा माझा मित्र सोमनाथ. तर सोमनाथ आपल्याला आता विलाच्या आतमधला लुक दाखवणार आहे. तर चला जाऊया आतमध्ये. तर हा एंट्रन्स गेट आहे. तर इकडे अशी पार्किंग आहे. आपल्या 3 बाईक पार्क आहे आणि आपली कार आता बाहेर गेली आहे शॉपिंग करायला. तर हा गेट आहे. हा आपला हॉल आहे. हॉलमध्ये आपल्याला TV आहे, 2 सोफा आहे, एकदम स्पेशियस आहे. इकडे किचन आहे. किचनमध्ये आपल्याला फ्रीज पण आहे आणि एक इंडक्शन आहे आणि आपल्या भांडी वगैरे पण आहे. इकडे एक बेडरूम आहे, स्पेशियस आहे बेडरूम. आणि इकडे कूलर देखील आहे. वॉशरूम बघूया. वॉशरूम एकदम क्लीन आहे, मस्त आहे. शॉवर आहे, गीजर पण आहे, इम्पॉर्टंट गोष्ट. आता आपण बघूया आपला पूल, स्विमिंग पूल. तर स्विमिंग पूल एकदम सुंदर आहे, पाणी पण क्लीन आहे आपलं. आणि हाईट पण मला वाटतं 6 फीट असेल. ते उतरल्यावर आपल्याला समजेलच. बघू का. तर वरती जाऊया आता. ओके, हा एक अजून एक मोठा बेडरूम आहे. फुल AC आहे. इकडे वॉर्डरोब आहे. जर तुम्हाला काय गादी वगैरे पण आहे. इकडे वॉशरूम आहे. इथे पण हीटर आहे. बघण्यासाठी TV देखील आहे इथे याच रूममध्ये. चला अजून पुढे जाऊया. तर इकडे अजून एक बेडरूम आहे. इकडे वॉर्डरोब आहे. फुल AC आहे. इकडे पण एक वॉशरूम आहे. ते आपण थोड्या वेळ दाखवले, पण वॉशरूममध्ये आता कोणतरी आहे. आता नेक्स्ट फ्लोअरला जाऊया. ओके, इकडे 2 बाथटब आहे. सुंदर असं. ओके, विलाच्या टॉप फ्लोअरला सुंदर असं टेरेस आहे आणि सुंदर असं व्ह्यू देखील आहे. चल, आपला पहिला हिरो पाण्यामध्ये एंट्री मारत आहे. एक नंबर. चला पूलमध्ये एंट्री घेत आहे आपण. Thank you.
तर आपलं आहे सोमनाथ स्टॉक घेऊन आला आहे अंडी, अंडा, चिप्स, चिवडा, चकली. अक्षय पण आला आपला इकडे. तिकडे आम्ही कांदा कापतोय. बारबेक्यूची तयारी करत आहे. सर्व मेंबर इकडे जाय. कोळसा जाळा ना की हाव मारून. इकडे सोमनाथ, शुभम उपवास असलेला भूषण, विशाल कॉलिंग. पूल एकदम शांत झाला आहे. आता आता खाण्यापिण्याची सोय करत आहे. इकडे सर्व मिळून बारबेक्यूची तयारी करत आहे. शिराच्या अगोदरच बाहेर काढत आहे. तर इकडे आपण चूल देखील केली आहे आणि त्यावर जेवण शिजायला तयार झाले आहे. एकदम गावच्या स्टाईल सारखं आपण जेवण बनवत आहे आज. इथे सोमनाथ मास्टर शेफ बारबेक्यू करत आहे. सर्व गँग मेहनत करत आहे आपल्या चिकन खाण्यासाठी. आता टाइम झालाय 4 वाजलेला आहे. बारबेक्यू बनवताना विकास सर, अक्षय मला तर ओळखतच. पब्लिक खाण्यासाठी काय काय करते. तर आपलं चिकन शिजायला सुरुवात झाली आहे. उकळी यायला लागली. आपलं चिकन शिजायला सुरुवात झाली आहे. उकळी यायला लागली. आता पाऊस आलाय आणि आपलं बाकी पोरांचं तर माहित नाही, पण ही दोन पोरं मनापासून मेहनत करतात आहे. जेवण बिवण मस्त करून झालंय. तर हा बघा आपल्या इव्हिनिंगचा स्विमिंग पूलचा व्ह्यू. फुल लाइटिंग वगैरे आहे. पाणी एकदम क्लिअर आहे. आणि आत्ता जी पाण्यामध्ये जाण्या मजा येणार आहे ना, ती तुम्हाला सांगू शकत नाही. ती फक्त मी जाऊन अनुभवू शकतो. मित्रांनो, आता आपण बघणार आहे जास्त वेळ पाण्यामध्ये कोण श्वास धरून राहणार आहे. माहित नाही मी सर्वात शेवटला. Thank you.
तर आत्ता वाजलेत रात्रीचे 9. पूलमध्ये खूप सारी धमाल मस्ती केली आहे, जी की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच असाल. तर आत्ता आपण जेवायची तयारी करणार आहोत. ऑर्डर दिली आहे, जेवण येणार आहे, त्यानंतर आपण जेवायला बसणार आहोत. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले 9:30, तर रात्री 1:30 झोपलो सर्व मित्र म्हणून. आणि सकाळी त्यातले ऑलमोस्ट काहीतरी 8 मित्र तर पुन्हा ऑफिसला गेले निघून, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं. आणि बाकी 4 मेंबर ते इथंच थांबले, कारण की त्यांना काय ऑफिसचे काय मतलब त्यांना सुट्टी वगैरे. तर आता थोड्याच वेळात आपण नाश्ता वगैरे करू. आता मी फ्रेश वगैरे झालो आहे, नाश्ता वगैरे करू आणि चेकआउट करू इथून. आणि चेकआउट करताना मी तुम्हाला सर्व या विलाची डिटेल्स देऊन टाकेन, प्राईज आणि कुठे लोकेशन. चला मॉर्निंगचा व्ह्यू बघा आपल्या विलामध्ये. तिकडे ढगवा किती सुंदर. तर मित्रांनो, आता चेकआउट करायचा टाईम झाला आहे, तर आता आम्ही थोड्या वेळातच निघणार आहे. तर आता तुम्हाला विलाचे सर्व डिटेल्स देतो. तर या विलाचे नाव आहे व्हाईट विला, हा गोल्डन व्हॅलीमध्ये येतो. आणि या विलाची प्राईज आहे 6,500. तर आम्हाला पर पर्सन काहीतरी 600 असा पडला. आणि एकदम छान विला आहे, फुल ऑन ए सी, सर्व रूममध्ये ए सी आहे, टॉयलेट अँड वॉशरूम एकदम क्लीन आहेत सर्व. आणि झोपायची पण एकदम उत्तम सोय आहे. आणि नेचर व्ह्यू पण एक नंबर आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकेन, नक्की जाऊन कॉन्टॅक्ट करा आणि हा विला बुक करा. तर चला थोड्या वेळा आपण निघूया. चला आता आपण निघालो पुन्हा परतीच्या रस्त्याला. जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करूया. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.